बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांच्या माध्यमातून शिष्यवृत्ती परीक्षेत यश संपादन केलेल्या प्रशालेतील मुलांचा गौरव करण्यात आला. गुणवंत विद्यार्थ्यांना पंचायत समिती उपसभापती गौरव मुळीक, उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांच्या व मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. आमचे भाजपा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी 10 वर्षापूर्वी एक उपक्रम चालू केला होता की शिक्षणामध्ये आपण एक खारीचा वाटा म्हणून काहीतरी मदत केली पाहिजे. खरं तर व्यासपीठावर बसले सर्वच आम्ही आमच्या पक्षाचे लोक रवींद्र चव्हाण साहेबांना थोडंफार फॉलो करण्याचा प्रयत्न करतो. त्याच याच्यातनं उपनगराध्यक्ष साहेबांनी आता येताना आमची चर्चा झाली त्यांच्यासोबत की आपल्या या शाळेसाठी ना आपण लोकसहभागातून काही गोष्टी करणार आहोत. खरं तर निरवडेकर साहेब माझ्या पूर्वी बोलणार होते, ते या सगळ्या गोष्टी इंडिया सांगणार होते, पण मला पहिलं बोलण्याची संधी मिळाली म्हणून मीच तुम्हाला सांगतो की याच्या पुढच्या कालावधीमध्ये मी पंचायत समिती म्हणून तुमच्यासाठी तुमच्या मुलांची तुमची जी संख्या आहे त्याच्या हिशोबाने शिक्षक जास्त असतील यासाठी मी कायम प्रयत्नशील असतो. तुमच्या सगळ्या शिक्षकांना माहिती आहे ही गोष्ट. मी पंचायत समिती म्हणून आम्ही पूर्णपणे सावंतवाडी शहरातल्या शाळांना शिक्षक देण्याचे प्रयत्न करतोय. इन्फ्रास्ट्रक्चरसाठी आम्ही प्रयत्न करतोय, पण ज्या गोष्टी प्रशासन म्हणून होऊ शकत नाही त्या आपण लोकसहभागातून केल्या पाहिजेत हे आमच्या दोघांचंही म्हणणं आहे. आणि नक्कीच पुढच्या काळात तुम्हाला या शाळेमध्ये जो काही फरक जाणवेल तर नक्कीच त्याच्यामध्ये नगराध्यक्ष साहेबांचा खायचा वाटा असेल असं मी सांगतो आणि माझे 2 शब्द सांगतो. आता उपसभापती गौरव मुळीक बोलले की आम्ही नक्कीच आता तुम्ही जो विषय मांडला तो सेम या टॉपिक मधनं या ठिकाणी येणाऱ्या 1 महिन्याच्या आत या ठिकाणी आपल्याला शिक्षक देण्याची आम्ही व्यवस्था करतो. त्याने हो म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये 100% होणार. म्हणजे पंचायत समिती तुमच्याकडे आणलेली आहे असं तुम्ही समजा. आज ज्या मुलांचं आम्ही कौतुक करायला आलोय, खरोखरच शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये मला वाटतं 13 मुलं मेरिटमध्ये आली आणि 15 मुलं पास झालेली आहे. तुमच्या मुलांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो आणि एक सांगतो की माझी मिसेस इथे आलेली आहे, ही शाळा म्हणजे माझी शाळा आहे असं तुम्ही समजा. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जे जे काय समाज उपयोगी प्रकल्प करावे लागतील, ज्या ज्या गोष्टी या शाळेसाठी कराव्या लागतील, मी आपल्याला एक सांगतो, आम्ही ज्या व्यक्तीचा आदर्श घेऊन चाललोय आमचे भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, त्यांनी तर काही शाळा स्वतःहून दत्तक घेतलेल्या आहे आणि त्या शाळेसाठी लागणाऱ्या सगळ्या ज्या म्हणजे शिक्षक असू दे, मुलांच्या फॅसिलिटीज असू दे, सगळ्या गोष्टी त्या करतात. त्यांनाच फॉलो करायला
आम्ही काही गोष्टी इथे सावंतवाडीमध्ये करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्नातून नक्कीच पंचायत समितीच्या माध्यमातून आणि सावंतवाडी नगर परिषदेच्या माध्यमातून आपल्याला ज्या फॅसिलिटीज देता येईल त्या प्रोव्हाइड करण्याचा आम्ही प्रयत्न करू. एवढंच सांगतो, जी मुलं पास झाली त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो, शिक्षकांचं सुद्धा अभिनंदन करतो. आणि आज आणखी एक सुवर्णाचा काळ म्हणजे सुवर्णाचा क्षण म्हणजे या ठिकाणी पालव सर यांचा वाढदिवस आहे. जे आम्ही हा प्रोग्राम काय केला होतो, पालव सरांचा वाढदिवस आज असल्यामुळे तो प्रोग्राम आम्ही पोस्टपोन केला. मी पालव सरांना माझं भाषण संपवतो आणि या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.